नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, लावणी चालू आहे, आताशी लावणीची गडबड आहे आणि सकाळचे 6:30 वाजले आहेत. तुम्ही म्हणशाल वातावरण बघा, एकदम धुक्या वगैरे पडला आणि आता नानांच्या तिकडे लावणी चालू आहे. तर त्यांचं ट्रॅक्टर जरा बंद पडलेलो, त्यामुळे आम्ही तिकडे लावणी करतो. तर चला, तर सकाळी सकाळची बघा वातावरण एकदम मस्त आहे आणि सकाळचे 6:30 वाजले. तुम्ही म्हणजे एवढ्या लवकर कसे उठले? तर बाबलो म्हणत असाल एवढ्या लवकर कसं काय सकाळीच उठलो? तर आताशी लावणीची गडबड असल्या कारणानं सकाळीच उठायचं लागतं, झोपून राहता येत नाही. तर चला, वातावरण बघा एकदम मस्तपैकी आहे आणि बघा पूर्ण पावसामुळे हिरव्या हिरव्या गार सगळीकडे झाला. बरीचशी लावणी झाली आहे ही बघा, मळवशेतली, म्हणजे इकडे खाली मळवशेतली आपल्या बागेच्या तिथे. तर आमच्या अजून लावूचे आहेत, बरेच कोपरे आहेत अजून लावूचे, सगळेच आहेत म्हटलंच तरी चालतील. आणि बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी लावून झाले, कारण पाण्याचा जरा प्रॉब्लेम होता पाटाच्या. पाटाच्या पाण्याचा प्रॉब्लेम असल्या कारणानं बऱ्याच जणांनी लावून झालेत आणि आमची जरा पाठी रवली. तर बघूया. आणि वेणू काय येत त्याच्यावर आहे, वेणू काय येतलो 4-5 दिवसात येत, अजून वेळ आहे. तर आत्ता नानाकडे जाऊया सकाळीच. आणि वाळात पाणी पण भरपूर आज. सकाळी तुमका पक्ष्यांचे आवाज ऐकूक येतच असतील. हे बघा ओरिजिनल टाकलेले नाहीत. तर हे बघा वांडरपर बोंबटाक लागले आणि उशीर झालो माका 6:30 वाजले, तरी नाना सकाळी 6 वाजता तयार असतात पाणी बिणी कोपऱ्यात सोडून. त्यामुळे 2 दिवस झाले लावून त्यांची, पण आम्ही व्हिडिओ केलेलाही नाही. तर ह्या पाण्यात नाही येताना गोंधळ होता, त्यामुळे कॅमेरा वगैरे भिजलो तर वाईट जरा प्रॉब्लेम. मोबाईल असं हातात ना घेऊन येऊन लागता. तर चला आता नानांच्या घराकडे जाऊया. बघितलं अशा मागच्या व्हिडिओत घर वगैरे बघितलं अशा. तर आता जाऊया चला. आणि हे बघा सकाळी सकाळी किती वातावरण बघा एकदम मस्त. विनू असतं तर फोटो काढीत जाणार होतो. ना रे हे बघा, हे बघा, ही बघा सकाळी सकाळीच कपडे धुक 6:30 वाजता. हे बघा सकाळी सकाळीच कपडे धुक चालली आहेत. कॉलेजात जाऊची आहेस की तेव्हा, नाही तर काय उठता मासाची.
तर चला मित्रांनो, तुम्ही सांगालाच लवकर ये. चालू नाही केलं हिलोत नाही की हिलो ना तकडे घ्या की उकडे. तर हे बघा आपल्या नानांचं घर कसं वातावरण व्यवस्थित आहे एकदम मस्तपैकी. आणि हे 3 कोपरे अजून लावूचे आज पुरा करणार हैसूरला आणि मग आग्रात रवलोत ना शेवटी. बावडी मरणाचीच भरली या. एवढी भरता वर एवढी कशी हे व्हायचं कोपऱ्यात चरी मारलेस की पाणी जा मग तेव्हाच उंबळा फुटत अकडच्या खालच्या अंगाना. खालच्या अंगा नाही वाटेवर नाही पाणी घरो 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 पाणी कोपऱ्यात पाणी ह्या कोपऱ्याला आता पाणी वाटणार नाही बावडी भरलेली असेल. 4-5 दिवस अंदाज करतोय 4-5 दिवस जेव्हा सर्वच मोठो असता तेव्हा लावणी ना एक लेवलला असतात चांगली आणि फरकच होईत जातात. पात बघ कशी आहे ती तरव्याची. अरे ताज आता बघ ना हे लावलेला बघ कसा जमता आम्ही होईल पण ह्याची अरे भाताची पातच उरून जाते सारथीची. होय तो माझो कोपरो उरत नाही तो एका तो लावलंस ना तो पेरला ना त्या बियाणं फुकट जाय 150 रुपये किलो घातलं म्हटलं एका उपरे काय होता ता बघूया. नाही तर तो कोणातील तरवणं पूर्ण होतो 2-4 कोपऱ्यात. तर चला पाणी कोपऱ्यात सोडलेलं आणि आता नांगरून चिखल करतो. 1-2 कोपऱ्यात काय होतील ते. हा बघा इकडे इंजिनचं पाणी आहे आणि आपल्याकडे पाटाचं पाणी असतं त्यामुळे आमच्याकडे मारामारी मोप असतं पाटाच्या पाण्यावर ना. आणि आपल्याकडे बघा इंजिनचं पाणी भरपूर येतं. पाटाच्या पाणी एवढं येताना त्याच्यात 10 जणांची भानगडी असतं. दात उलटे लावूया सरळ लावलेले रूपात नाही रूपात राहता. तर मंडळी हे बघा पाणी चढतं अजून आणि हे बघा नाना मेरेक खोरा लावतं. तर चला कोपरा आता भरत येत थोड्या वेळात ती नांगरूक सुरुवात करूया. तर ही सगळी दिसता ही मांजरेकरांची जमीन आहे नानांच्या पुतण्याची आणि नानांची. चालू आहे काय चालू आहे. तर एका कोपऱ्याचं चिखल झालो आणि नाना खत मारतं ते बघा. माणसं अजून लावणारी इली नाही.
हे जोड्याने लावता कर shooting कर. मग हे बघा जोड्याने लावतात मग जोड्याने लावतो आम्ही बाबा. मग पण तेव्हाच पाता चलत नाही त्यांची बघ खाली चालली ती कशी घासता ना माका त्याच्यामुळे जरा जरा ह्या होता बाकी काय होत नाही. तिच्या जोडी कोण नाही हा. तो नवरो ना तो असतो तर आता बघू नको नाही, याचा तो कामा का ना बँकेत काम. माहिती आहे सगळ्यांका का हा सगळं माहिती आहे त्याच्यामुळे तो त्याचा राजा गावणार तेव्हा येणार. तर आमची शेवटची बाबा लावणी आहे. आज शेवटचा दिवस आहे ना मग स्पेशल काय आहे? स्पेशल आता काय उद्या गटार एक बकरो सांगलेलो 10,000. बकर कसलं खात आज संध्याकाळी काय ना हा संध्याकाळी संध्याकाळी ही माहिती आहे नानांची आधी ही माहिती आहे दाखवली शेवट होय काय आमच्या कोपरे आणि ते आमचे तिकडे भाऊ भाऊकर म्हणून होते. अरे भाऊ काय नाही रे जायचं. पण यंदा मग ती पाऊस बघत मित्रमंडळी उलट नाही पण यंदा ह्या 25 वर्षांनी बघलास ना 25-26 वर्षांनी झील बिल बघित नातवंडा तेव्हा म्हणतले हे बघा आजोबा लावणी लावतं या बघ, ह्याका ना हे माझ्याशिवाय बघा. लावणीच लावता येत नाही म्हणून त्या जोड्याने कडणी का गाफीत राहू. अरे आता कात लावून लावता ती तर बघा एक कोपरं लावून झालो आणि एक लावूचो ह्यो चिखल करून झालेलो हा. तर ह्यो काय काढूचो अजून व्हायच राहुलो तो. तर मित्रांनो चला जाऊचा शाळेत खाली तो व्हिडिओ येणारच आहे तुमका वेगळो हा. त्यामुळे संध्याकाळी भेटूया होय पुन्हा. आणि आता कॅमेऱ्याची बॅटरीज पण लो होईल त्यामुळे चला ही भाकरी वाढलेली आहे फक्त खाऊची आहे येवा आधी माका नको हा. मी जाते घराकडे मग एवढी नको मर्दीत दी. तर मित्रांनो घराकडे जायत होते पण भाजी भाकरी खाऊन जाऊया उशीर होत नाही तर टाकून जाता नाही हा भोपडी झाला. तर भाकरी खाऊ काय बाई बघा चण्याची भाजी आणि भाकरी आहे. काय भाकरी खातात तेव्हा भाऊ 80 न भाकरी खाऊन घ्यावा. तर चला मंडळी संध्याकाळी दुपारी भेटूया. आणि आता बॅटरी कॅमेऱ्याची लो होतील त्यामुळे भाकरी विक्री खाऊन झाली दाखवता येईल ना जास्त तर गडबड आहे त्यामुळे चला संध्याकाळी भेटूया.